आपल्याकडे मार्च, एप्रिल आणि मे महिना हा कडक उन्हाळ्याचा असतो. यावेळी उन्हाचा प्रभाव वाढल्याचं आपल्याला जाणवतं. अशात आरोग्याची काळजी घेणं तर गरजेचंच आहे. सोबत या दिवसात आपल्या वाहनांची काळजी घेणं तितकंच गरजेचं आहे. या दिवसात योग्य काळजी घेतली नाही तर ते तुम्हाला महागात पडण्याची शक्यता असते. त्यामुळं गाडीची काळजी घेण्याच्या काही टिप्स मी तुम्हाला इकडे देणार आहे. कार किंवा दुचाकी असा आपण प्रवास करायचं म्हटलं की वाहनांमध्ये पेट्रोल आणि डिझेल भरावंच लागतं. पण उन्हाळ्यात गाड्यांमध्ये इंधन भरताना खूप काळजी घेणं गरजेचं आहे. उन्हाळ्यात गाड्यांमध्ये जास्त प्रमाणात पेट्रोल भरल्यामुळं अनेकदा स्फोट होण्याच्या घटना घडल्याचं तज्ज्ञ सांगतात. सोशल मीडियावर सुद्धा असे व्हिडिओ आपण पाहत असतो. त्यामुळं पेट्रोल भरताना ते कमी प्रमाणात भरणं महत्त्वाचं आहे. अनेकांना पेट्रोल भरताना टाकी फुल्ल करण्याची सवय असते. टाकी पूर्ण भरल्यास त्यात हवा खेळती राहत नाही. त्यामुळं पेट्रोलची वाफ होऊन पेट्रोल उडण्याचा धोका असतो. थोडं थोडं करत पेट्रोल टाकीतून गायब होत असल्याचे अनुभव अनेकांनी सांगितले आहेत. त्यामुळं पेट्रोलची टाकी पूर्ण न भरता कमी पेट्रोल भरण्याचा तज्ज्ञ सल्ला देतात. बाजारात विक्री होणाऱ्या द्रव स्वरूपातला पदार्थ सुद्धा ज्या बॉटलमध्ये भरलेला असतो त्या बॉटल्समध्येही हवा खेळती ठेवण्यासाठी थोडी जागा ठेवलेली असते. यामागंही हेच कारण असल्याचं तज्ज्ञ सांगतात. उन्हाळ्याच्या दिवसात टायर आणि त्यातल्या हवेची काळजी घेणं खूप महत्त्वाचं असतं. उन्हाळ्यात टायर्समध्ये जे हवेचं प्रेशर वाढतं, या कारणानं टायर्स फुटण्याचीही शक्यता असते. टायरमध्ये कमी हवा असताना जर तुम्ही गाडी चालवली तर त्याचा मायलेजवर खूप मोठा परिणाम होतो. पण जर गाडीच्या टायरमधली हवा योग्य असेल तर गाडी चालवण्याने योग्य चांगले मायलेजसुद्धा मिळतं. दुसरं महत्त्वाचं म्हणजे उन्हाळ्यात सगळ्यात जास्त गाडीतल्या कूलंट लिक्विडवर लक्ष दिलं पाहिजे. उन्हाळ्यात कार गरम झाल्यावर ती थंड करण्यात कूलंट फार महत्त्वाची भूमिका बजावतं. इंजिन जास्त गरम झालं तर कार बंद पडणार. त्यामुळे या दिवसात कूलंटची लेव्हल चेक करत राहणं आणि ते कमी झाल्यास रिफिल करणं गरजेचं असतं. आता कारच्या इंजिनात अनेक प्रकारच्या बेल्ट्सचा वापर केलेला असतो. हे बेल्ट्स साधारणतः रबरचेच असतात आणि या दिवसात गरमीमुळं ते सैल होऊ शकतात. त्यामुळं वेळोवेळी हे बेल्ट्स चेक केले पाहिजेत. तसंच इंजिन ऑइल हे कारमध्ये लुब्रिकेशनचं काम करतं. पण उन्हाळ्यात गरमीमुळं ऑइलचा चिकटपणा कमी होतो. त्यामुळं इंजिनला नुकसान होऊ शकतं. त्यामुळं तुम्ही वेळोवेळी इंजिन ऑइल चेक करणं गरजेचं आहे. या दिवसात उन्हात वाहनं उभी केली तर कारचा रंग फिका पडू शकतो. त्यासोबत धूळ, माती आणि इतर प्रदूषणामुळे सुद्धा कारच्या रंगाचं नुकसान होऊ शकतं. यासाठी कारचं वेळोवेळी प्रेशर वॉशिंग केलं पाहिजे. शक्य झालं तर वाहनं सावलीत उभी करायला हवीत आणि त्यासोबत कार कपड्याने पूर्णतः झाकून ठेवायला हवी. आणखी महत्त्वाचं म्हणजे उन्हाळ्यात खास करून कारचे वायपर पिघळतात आणि विंडशील्डचंही नुकसान होऊ शकतं. त्यामुळं वेळोवेळी ते चेक करत राहणं गरजेचं आहे. कारमध्ये सगळ्यात महत्त्वाचा विषय असतो तो म्हणजे एसीचा. कारमध्ये एसी सगळ्यात गरजेचा असतो. जर एसी चांगल्या प्रकारे काम करत नसेल तर मोठी अडचण निर्माण होऊ शकते. कार जुनी झालेली असेल तर कारचा एसी सुद्धा आपण चेक करून घ्यायला हवा. तसंच गाडी खूप वेळ उन्हात उभी राहिली असेल तर ती सुरू करताना एसी सुरू करू नका. गाडीच्या काचा ह्या पहिल्यांदा उघड्या करा. त्यानंतर ब्लोअर सुरू करू शकता. 200 ते 300 मीटर गाडी चालवल्यानंतर तुम्ही काचा बंद करून एसी सुरू करू शकता. यामुळं काय होईल तर पेट्रोलची बचत होईल आणि गाडी गरम असताना एसी सुरू केल्यामुळं गाडीतलं तापमान अधिक असतं. त्यामुळं पेट्रोलसुद्धा अधिक जाऊ शकेल.